आपल्या घरामध्ये जर ओलं खोबरं असलं तर आपल्याला प्रश्न पडतो की काय बनवायचं. प्रत्येक वेळी आपण बर्फी बनवतो ओल्या नारळाची. मग बर्फी बनवून पण कंटाळा येतो तेच ते बनवून खायचं म्हटलं तर. तर आज मी बनवते ओल्या नारळाचे लाडू. तर अगदी रसरशीत ज्युसिली ओटाने खाईल असे हे लाडू बनणार आहेत. खूप छान लाडू बनणार आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा. तर पांढरे शुभ्र लाडू आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ओल्या नारळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर ओल्या नारळाचे तुकडे करताना मी जो वरचा भाग असतो काळपट तो काढून घेतलेला आहे. ओल्या नारळाच्या वरचा जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे. तो जर नाही काढला तर आपले लाडू काळपट होतील, पांढरे शुभ्र बनणार नाहीत. म्हणून आपल्याला वरचा काळपट भाग जो काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर पांढरे शुभ्र लाडू बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हे तुकडे करून घ्यायचे आहेत काळपट भाग काढून. तर आता आपण मिक्सरचं भांडं इथे घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता हे तुकडे घालूया. तर थोडे थोडे घालून आपल्याला हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे खोबरं. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी बारीक केलेलं आहे. तर पाण्याचा वापर बिलकुल करू नका. मिक्सरमध्ये फिरवत असताना पल्स मोडवरती फिरवत फिरवत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे छान एकदम फाईन होईल बारीक. तर चमच्याने हे आता आपण काढून घेऊया. एकदम मस्त असं गंधासारखं स्मूथ बारीक झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता जे राहिलेलं खोबरं होतं तेही आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. जर थोडेसे काही तुकडे राहिले असतील तर ते काढून तुम्ही नंतर एकदा बारीक करू शकता. तर एकदम बारीक करायचा आहे आपल्याला हा खोबऱ्याचा कीस. तर अशा पद्धतीने इथे आपला सर्व खोबऱ्याचा कीस एकदम बारीक करून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता दुधासारखा हा पांढरा शुभ्र कीस दिसत आहे, कारण की आपण वरचा काळपट भाग काढलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला इथे कीस तयार आहे लाडू करण्यासाठी. तर आता आपण इकडे गॅसवरती पॅन ठेवूया. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला. तर गरम पॅनमध्ये आता आपण हा सर्व कीस घालूया. तर पहिल्यांदा मी इथे तुपाचा वापर करणार नाही. पहिल्यांदा आपण असंच हे खोबरं भाजून घ्यायचं आहे हलकंसं. तर गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. जास्त हाय करू नका, नाहीतर खोबरं खालून करपू शकते आणि कलर चेंज होऊ शकतो, काळपटपणा येऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया सर्व आणि हे सतत हलवत राहायचं आहे. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. थोडंसंही लागले खाली तर लाडवाचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा नाही. असंच हे हलकंसं भाजायचं आहे खोबरं. जसजसं भाजल तसं ते ड्राय पडत येते. तर अशा पद्धतीने आपण हे भाजून घेऊया. तर कंटिन्यू हे 7 ते 8 मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 10-12 मिनिटेसुद्धा लागू शकतात. तर बघू शकता पूर्णपणे ड्राय झालेलं आहे खोबरं. तर सुट्टा किस दिसत आहे आपला भाजल्यामुळे. तर कुठेही काळपटपणा आलेला नाही. पांढरा शुभ्र अशा पद्धतीने मी इथे भाजून घेतलेला आहे. तर जास्तीत जास्त मला इथे 8 ते 10 मिनिटे लागलेले आहेत खोबरं भाजण्यासाठी. तर आता हे एका डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच पॅनमध्ये आता 1 चमचा तूप घालूया. तर तूप जास्त घालण्याची पण गरज नाही लागणार आपल्याला. फक्त 1 चमचा इथे मी तुपाचा वापर करत आहे. तर अगदी मऊ, लुसलुशीत आणि रसरशीत ज्युसिली लाडू बनणार आहेत आपले. तर आता मी इथे मोजून घालत आहे खोबऱ्याचा कीस. तर 1 वाटी पहिल्यांदा घातलेला आहे. आता दुसरी वाटी घालूया. तर इथे 2 वाट्यांचा वापर केलेला आहे मी. तर वाटीचं प्रमाण आपण घेऊन लाडू बनवणार आहोत. तर 2 वाटी कीस घेतलेला आहे. तर तुपावरती आता आपण 2 ते 3 मिनिटे हा कीस भाजून घेऊया. म्हणजे त्याचा कच्चापणा असतो तो निघून जाईल. तर तुपावरती भाजल्यामुळे खूप छान खमंग असा सुगंध येतो लाडवाला आणि पटकन कीस हा भाजला जातो. तर आता आपण घालूया 1 वाटी दूध. तर हे रूम टेम्परेचर असलेलं दूध आहे. तर 2 वाटी किसाला मी इथे 1 वाटी दूध वापरलेलं आहे.
तर दूध आता आपलं पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. बिलकुल खाली लागू द्यायचं नाही. तर दूध आटेपर्यंत आपण हे मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता दूध ॲब्झॉर्ब व्हायला सुरुवात झालेली आहे. दुधामध्ये हा कीस शिजला जातो. तर पूर्णपणे दूध ॲब्झॉर्ब झाल्यानंतर आपण इथे साखर घालायची आहे. तर आता आपण घालूया 1 वाटी साखर. तर थोडीशी मी ठेवलेली आहे 1 वाटीमधील. नंतर लागली तर आपण घालूया. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा दूध पूर्णपणे आपण आटवून घ्यायचं आहे किसामध्ये. नंतर मग साखर घालायची आहे. तर आपल्याला थोडीशी अजून साखर लागणार आहे. तर मी 1 वाटी पूर्ण घेतलेली होती. ती पूर्ण इथे घातलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व साखर, दूध इथे घातलेलं आहे. तर साखर घातल्यानंतर हे मिश्रण लूज पडतं कारण की ते पाणी सुटतं. तर ते पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर साखर पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाली पाहिजे या किसामध्ये. तर बघू शकता हे जसं मिश्रण मिक्स करत राहील तसं हे घट्ट होत चाललेलं आहे. पूर्णपणे दूध आणि साखर ॲब्झॉर्ब झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे ड्राय होत आलेलं आहे. तर हे रेडी आहे आपलं लाडू बनण्यासाठी. तर हे तुम्हाला कसं ओळखायचं येत नसेल तर तुम्हाला मी छोटीशी टिप सांगते. थोडंसं हातामध्ये, बोटामध्ये दोन्ही मिश्रण घ्यायचं आणि त्याची गोळी बनते का बघायची. म्हणजे ते गोळी बनत असेल तर समजायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मिश्रण घेऊन गोल करायचं आहे. तर हाताला चिटकत नाही, सहजपणे हे गोल बनत आहे. तर हे मिश्रण आपलं रेडी आहे लाडू बनण्यासाठी. तर नंतर मी इथे घालत आहे इलायची. तर इलायची अशी क्रश करून घेतलेली आहे मी, ती घालूया आता आपण. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर लाडू बनण्यासाठी आपलं हे रेडी आहे मिश्रण. तर बघू शकता तुम्ही हे मिश्रण पूर्णपणे कोरडं होत आलेलं आहे. तर यापेक्षाही जर कोरडं हवं असेल तर अजून थोडंसं तुम्ही गॅसवरती ठेवून हे मिक्स करू शकता आणि ड्राय करू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. थंड केल्यानंतरच हे लाडू बांधायचे आहेत. तर थोडंसं हाताला तूप लावलेलं आहे मी. तर आता आपण हातावरती लाडू बांधून घेऊया. तर तुम्ही बघू शकता सहजपणे हा लाडू बांधला जातो. तर गोल गरगरीत आणि पांढरा शुभ्र आपला हा लाडू तयार झालेला आहे. अगदी पेढ्यासारखा मऊ आणि लुसलुशीत. तर लाडू एकदम आकर्षित आणि सुबक दिसण्यासाठी थोडंसं आपण यावरती डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून आपण घेऊया. तर लाडू खूप छान सुंदर झालेला आहे. तर इथे मी थोडंसं त्यातीलच खोबरं काढून ठेवलेलं होतं भाजलेलं. तर त्यामध्ये आता आपण हे लाडू घोळवून घेऊया. असं कोटिंग केल्यामुळे अतिशय सुंदर दिसतात लाडू, मस्त असे दिसतात. तर बघू शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीने कोटिंग करायचं नसेल तर तुम्ही प्लेन ही लाडू बनवून ठेवू शकता. लाडू अजून सुंदर दिसण्यासाठी वरती मी पिस्तेचे काप लावत आहे. तुम्ही यावरती बदाम किंवा मनुके लावू शकता. तर इथे आपला एक लाडू बांधून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता दुसराही लाडू बांधून घेऊया. तर सहजपणे हा लाडू बांधता येतोय कारण की हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. परफेक्ट प्रमाण मी वापरून हे लाडू तयार केलेले आहे तुमच्यासोबत रेसिपी. तर 2 वाटी खोबऱ्याचा किस आहे, 1 वाटी दूध आहे आणि 1 वाटी साखर आहे आणि 1 चमचा तूप आहे आणि थोडीशी इलायची. तर अशा पद्धतीने हे परफेक्ट प्रमाण घेऊन मी इथे लाडू बांधून घेतलेले आहेत. तर अगदी मऊ आणि लुसलुशीत असे आपले ओल्या नारळाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. अगदी सहजपणे सोपी पद्धत वापरून मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्की ट्राय करा आणि एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते, तो आतून कसा झालेला आहे. तर बघू शकता आतून एकदम ज्युसी आणि रसरशीत असा झालेला आहे. ओठाने खाईल असा लाडू बनलेला आहे. तर जास्त आपल्या घरामध्ये जर नारळ साठले असतील, म्हणजे आपण देवाला वगैरे मंदिरात किंवा घरामध्ये असे फोडतो नारळ, तेव्हा ते एकदम चाटतात. मग त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो. तर भरपूर असे पदार्थ आहेत ओल्या नारळाचे बनवायचे. तर आज मी लाडू बनवलेले आहेत सोपी पद्धत वापरून. तर अशा पद्धतीने तुम्ही ही नक्की लाडूची रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.